नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही झटपट होणारी कमी तेलकट अशी ही तांदळाच्या पिठाची चकली कशी करायची ते बघणार आहोत. चकली किती सुरेख झालेली आहे ते तुम्ही बघू शकता. मस्त एकदम चकली तयार होतात. एकदम 15 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. चवीला पण खूप अप्रतिम अशी ही चकली तयार होतात. तुम्ही बघू शकता चकली किती सुरेख अशी तयार झालेली आहेत. तर दिवाळीच्या फराळामध्ये चकली हा फार महत्त्वाचा पदार्थ आहे. चकली जर तुमची उत्तम झाली असतील तर तुमचा दिवाळीचा फराळ हा उत्तमच झाला असेल असं समजलं जातं. तर पूर्ण फराळाची परीक्षा ही चकलीवरून केली जाते. तर ही जी भाजणीची चकली असतात त्यांना करायला बराच वेळ लागतो, पण ही जी झटपट होणारी तांदळाच्या पिठाची चकली आहेत ही करायला एकदम सोपी आहेत आणि जेव्हा तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही ही चकली करू शकता. बघू शकता तुम्ही चकली अजिबात तेलकट झालेली नाही आहेत. तेल जास्त पीत नाहीत. ह्या चकल्या खूप मस्त अशा तयार होतात. एकदम कमी तेलकट हे बघा आणि एकदम खुसखुशीत क्रिस्पी अशा छान अशा चकल्या तयार होतात. चवीला पण खूप अप्रतिम अशा लागतात. तर बघू शकता चकली मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त अशी बघा आतून मस्त पोकळ अशी चकली झालेली आहे. हे बघा एकदम मस्त परफेक्ट अशी ही चकलीची रेसिपी आहे. तुम्हाला जर पटकन अशी कुठली चकली करायची असतील तर तुम्ही ही रेसिपी करू शकता. एकदम मस्त अशी ही बघा एकदम खुसखुशीत अशी ही चकली झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुरेख झालेली आहे चकली. एकदम मस्त झटपट होणारी चकलीची ही रेसिपी आहे. तर ह्या दिवाळीला नक्की ही अशी रेसिपी तुम्ही ट्राय करा. तर ही चकली कशी करायची ती आपण आता बघूया. तर इथं मी हे 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा एकदम बारीक दळून घ्यायचं तांदळाचं पीठ. तुम्ही विकतचं पण तांदळाचं पीठ वापरू शकता. जर घरगुती वापरत असाल तर तांदूळ जुना वापरा. तर हे 1 कप चाळलेलं तांदळाचं पीठ आहे. हे बघा आणि ह्या 1 कप तांदळाच्या पिठामध्ये मी पाव कप बेसन घालणार आहे. हे बघा तर 1 कप तांदळाच्या पिठासाठी पाव कप बेसन हे प्रमाण परफेक्ट आहे. याच्यानंतर मी काही मसाले याच्यात घातलेले आहे. त्याच्यामध्ये मी घातले 1 चमचा लाल तिखट किंवा लाल मिरची पावडर, 1 चमचा धणा जिरा पावडर आवर्जून घाला तरच चकलीला टेस्ट खूप छान येते. पाव चमचा मी इथं ओवा वापरलेला आहे. एक अर्धा चमचा मी इथं पांढरे तीळ, थोडासा हिंग आणि थोडीशी हळद वापरलेली आहे. या मसाल्यांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे सगळे मसाले मी याच्यामध्ये घातलेले आहेत. एक अर्धा चमचा मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि आता मी हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा पिठामध्ये सगळे जिन्नस आहेत ते मस्त असे एकत्र करून घ्यायचे आहेत. हे बघा कधी मुलांना जेव्हा भूक लागते त्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही ही झटपट होणारी अशी चकली बनवून ठेवू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर मी इथं हा 1 टीस्पून घेतलेला आहे. तर आपल्याला इथं बरोबर 4 टीस्पून एवढं तेलाचं मोहन घालायचं आहे. म्हणजे मध्यम आकाराचा पोहे खाण्याचा चमचा आहे ना तेवढा हा चमचा आहे. तर ह्या चमच्याने मी इथं 4 टीस्पून एवढं तेल घेतलेलं आहे आणि तेल आपल्याला मस्त असं कडकडीत धूर येईपर्यंत छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर हे बघा मस्त असं कडकडीत धूर येईपर्यंत मी तेल हे गरम करून घेतलेलं आहे आणि ह्या तेलाचं मोहन या पिठावरती आपल्याला घालायचं आहे. हे बघा तेल फार गरम आहे आणि मस्त असं हे मोहन घालून घ्यायचं आणि हे मोहन आहे ते मस्त असं ह्या पिठामध्ये आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे मी इथं पहिला चमचा वापरलेला आहे. नंतर हाताने हे जे सगळं मोहन आहे ते सगळ्या पिठाला मस्त असं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. मस्त पिठामध्ये सगळं जे मोहन आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा जेवढं तुम्ही मस्त असं छान असं एकत्र करून घ्याल तेवढी आपली ही चकली जी आहे ती खूप छान तयार होणार आहे. चकलीची मस्त अशी रेसिपी आहे. हे बघा आता मी मस्तपैकी हाताने चोळून हे सगळं जे मोहन आहे ते या पिठाला लावून घेतलेलं आहे. हे बघा तर मोहन छान अगदी पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मोहन छान पिठामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता गरम पाणी घ्यायचं आणि आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं करून पाणी घालायचं आहे. पाणी एकदम जास्त घालायचं नाही आहे. जर तुम्ही पातळ पीठ मळलं तर आपल्या चकलीला काटे व्यवस्थित येणार नाही. खूप जास्त घट्ट मळलं तर चकली ही पाडताना तुटणार आहे. त्यामुळे थोडं गरम पाणी घालून आपल्याला हे व्यवस्थित छान अगदी पीठ मळून घ्यायचं आहे आणि हे पीठ खूप चांगलं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही छान पीठ मळून घ्याल ना तेवढी तुमची चकली ही सुरेख निघणार आहेत. हे बघा त्यामुळे मी थोडं गरम पाणी घालून हे पीठ आहे ते मस्त असं मळून घेतलेलं आहे. हे बघा एकदम सोपी अशी चकलीची रेसिपी आहे.
तांदळाचं पीठ तर सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असतंच, त्यामुळे जेव्हा तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही ही चकली करू शकता. हे बघा पीठ मी मळून घेतलेलं आहे परफेक्ट. हे बघा मी तुम्हाला दाबून पण दाखवलं, त्याला आजूबाजूला कुठेही क्रॅक पडलेले नाही आहेत, म्हणजे आपली चकलीचं पीठ हे व्यवस्थित भिजलेलं आहे. आता ह्याच्यावर हे झाकण ठेवून मी हे पीठ 10 मिनिटासाठी तसंच ठेवून देणार आहे. तर हा चकलीचा साचा मी इथं वापरणार आहे. तर ही जी जाळी आहे चकलीची, तर त्याची जी एक खरखरीत बाजू असते आणि एक प्लेन बाजू असते. तर खरखरीत बाजू जी आहे ती मी आतमधच्या बाजूने ठेवलेली आहे. असं केल्याने चकलीला मस्त असे काटे सुटतात, त्यामुळे मस्त अशी आपली काटेदार अशी चकली तयार होते. आणि मी हे भांडं बंद करून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही तुमच्याकडे असेल तो चकलीचा साचा इथं वापरू शकता. आता 10 मिनटं झालेली आहेत, पिठाला पण छान रेस्ट मिळालेली आहे. आता आपण चकली करायला घेणार आहोत. तर यातलं निम्मे पीठ मी आहे ते काढून घेतलेलं आहे. हे बघा, आणि साच्यामध्ये घालायच्या अगोदर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी चकली जी आहे ती खूप सुरेख निघणार आहेत. हे बघा, म्हणजे कुठे तुटणार नाहीत किंवा असं अनइक्वल अशी चकली होणार नाहीत. हे बघा, मस्त असं साच्यामध्ये घालायच्या आधी पुन्हा एकदा पीठ मळून घ्यायचं आणि नंतर हे पीठ आहे ते साच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. हे बघा, आणि नंतर साचा बंद करून आपल्याला याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा, ही चकली एकदम मस्त होतात, अजिबात तेलकट वगैरे होत नाहीत आणि तळून पण पटपट होतात. तळायला पण जास्त वेळ या चकल्यांना लागत नाही. तर आता मी ही चकली पाडून घेणार आहे. तर हे बघा, जो चकलीचा पहिला वेढा आहे तर तो आपल्याला थोडासा एकत्र करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गॅप ठेवायची नाही आहे, म्हणजे चकली दिसायला खूप छान दिसतात. हे बघा, आणि नंतर मग हळूहळू गोल गोल फिरवत, खूप उंचावर धरायचा नाही आहे आपल्याला चकलीचा साचा, थोडासा खालीच धरून आपल्याला ह्या चकल्या ज्या आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशा चकल्या निघत आहेत आणि त्यांना काटे पण खूप छान आलेले आहेत. हे बघा, आणि त्याचं शेवटचे जे टोक आहे ते आपल्याला इथं सील करून घ्यायचं आहे. हे बघा, चकलीला शेवटचं टोक आहे ते सील करून घ्यायचं आहे, म्हणजे चकली आपल्या तेलात सोडल्यानंतर उघडणार वगैरे नाही. आणि बघू शकता तुम्ही परफेक्ट अशी चकली इथं पाडून झालेली आहे. तर अशाच प्रकारे मी सगळ्या चकल्या ह्या साच्यामधून काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, मस्त अशा चकल्या इथं आपल्या तयार झालेल्या आहेत परफेक्ट. तर अशा प्लेटमध्ये एखाद्या थोड्या चकल्या तुम्ही काढून घ्यायच्या आहेत आणि दुसरीकडे आपल्याला तेल गरम करत ठेवायचं आहे. तर ह्या थोड्या चकल्या मी काढून घेतलेल्या आहेत. एकदम परफेक्ट अशा चकल्या निघालेल्या आहेत, कुठे तुटल्या वगैरे असं अजिबात झालेलं नाही आहे. आता पुढची कृती ती म्हणजे तळण्याची आहे. तर तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर तेलाचं टेम्परेचर पण चकलीसाठी फार महत्त्वाचं आहे. तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची आणि नंतर आपल्याला ह्या चकल्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. एकदम जास्त गरम तेलामध्ये पण चकल्या तळायच्या नाहीत आणि एकदम थंड तेलामध्ये पण चकल्या तळायच्या नाही आहेत. तर गॅसची फ्लेम ही मीडियमच असली पाहिजे आणि नंतर आपल्याला ह्या चकल्या याच्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या आहेत. चकली तळताना अजिबात घाई करायची नाही आहे. तुम्ही जर पटकन चकली तळून घेतली तर ती फक्त बाहेरून तळली जातील आणि आतून चकल्या मऊ राहतील. हे बघा, आणि समजा तुम्ही ती कमी गरम तेलामध्ये तळून घेतली तर ते तेलकट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मीडियम गॅस फ्लेमवर आपल्याला आरामात ह्या चकल्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत, अजिबात घाई न करता. तर आणि चकली तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच पलटवायला जायचं नाही, तर 1-2 मिनटं तिथं थांबायचं आहे आपल्याला आणि नंतर मग आपल्याला चकली ही परतवून घ्यायची आहे, म्हणजे त्या थोड्याशा घट्ट होतात आणि परतताना मोडत वगैरे नाहीत. तर हे बघा, एक थोडासा वेळ मी थांबलेली आहे आणि नंतर मग ह्या चकल्या ज्या आहेत त्या मी पलटी करून घेतलेल्या आहेत. हे बघा, आणि गॅसची फ्लेम आहे ती आपली मीडियम टू स्लोज आहे. हे बघा, आणि आता ह्या चकल्या ज्या आहेत त्या पलटी करून घ्यायच्या आहेत आणि आरामात अगदी आपल्याला ह्या चकल्या अजिबात घाई न करता मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, चकली परफेक्ट चकली होण्यासाठी परफेक्ट त्यांना तळणं हे पण फार महत्त्वाचं आहे. हे बघा, तर दोन्ही बाजूनी मी व्यवस्थित अशा ह्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत. साधारणतः 5 मिनटं लागतात हे चकली तळून घ्यायला. हे बघा, मस्त अशा चकल्या ह्या दोन्ही बाजूने मी तळून घेतलेल्या आहेत आणि चकली तळली ना की ती थोडीशी तेलामध्ये वरती येते आणि त्याच्यावरचे जे बुडबुडे आहेत त्याचं प्रमाण फार कमी होऊन जातं, म्हणजे समजायचं की आपल्या चकल्या ह्या परफेक्ट अशा तळून झालेल्या आहेत. आणि हे बघा, तळलेल्या चकल्या मी आता काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, चकल्या मी आता इथं काढून घेतलेल्या आहेत परफेक्ट.
आणि तुम्ही बघू शकता एकदम कमी तेलकट आणि मस्त अशा ह्या चकल्या झालेल्या आहेत. तळायला पण खूप जास्त वेळ लागत नाही. खूप मस्त अशा ह्या चकल्या तयार होतात. तेल तर अजिबात पीत नाहीत. हे फार महत्त्वाचं आहे या चकल्यांचं. आणि पण खुसखुशीत पण होतात. तर बघू शकता तुम्ही किती छान अशा ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. अशाच प्रकारे मी सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत. आणि बघू शकता तुम्ही मस्त अशा आपल्या तांदळाच्या झटपट होणाऱ्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.